हरिओम, मी राजश्री वीरा बिरजे, उपासना केंद्र चिंचपाडा पेण. मी LIC मध्ये सर्व्हिसला आहे. माझी 22 वर्ष सर्व्हिस झालेली आहे आणि बापूंकडे आले मी ते 2001 मध्ये. तर आता मी बापूंकडे कशी आले, 2001 साली अलिबागमध्ये मला पादुका पूजन आहे असं समजलं आणि त्याच्यानंतर मी तिथे गेले पादुका पूजनाला. आणि पादुका पूजनाला गेल्यानंतर मला एक प्रकारचा आनंद तिथे वाटला, आनंद वाटला म्हणून मी बापूंकडे आले. मला छान वाटलं तिथे पादुकांना, जेव्हा मी डोकं टेकलं मला नमस्कार केला तेव्हा मला खूप छान वाटलं म्हणून मी बापूंकडे आले. आता 2001 साली बापूंकडे आल्यानंतर मला काय काय मिळालं, तर मला पठणाचा पठण करायला मिळालं, स्तोत्र मिळाली मला, स्तोत्र ऐकायला मिळाली मला, स्तोत्र मला बोलायला मिळाली, बापू काय आहे ते कळलं, कशासाठी आपण करतो आहे, काय बोलतो आहे, का बोलतो आहे हे सगळं कळलं. आणि मग हे करत असताना मला खूप आनंद मिळायला लागला, खूप म्हणजे खूप आनंद मिळायला लागला आणि म्हणून मी हे सगळं करायला लागले. आता हा जो मी अनुभव सांगणार आहे तो खरा म्हणजे माझ्या मिस्टरांचा आहे, पण त्याचं सर्व आपल्याला करावं लागतं ना, म्हणजे सगळे विचार, सगळ्या कशा दिशा ठरवायच्या ते सगळं आपल्यालाच ठरवायला लागतं. आता माझ्या मिस्टरांबद्दल मी थोडंसं बोलते. ते ST ऑफिसमध्ये म्हणजे MSRTCमध्ये पेणला सर्व्हिसला आहेत. त्यांची जवळजवळ 30 ते 31 वर्ष सर्व्हिस झालेली आहे. त्यांना कोणताही आजार नाही, ताप आला तरी त्यांना शनिवारी येतो आणि रविवारी जातो. अशा सगळ्या परिस्थितीमध्ये एकदम सुखावह सुखवस्तू कुटुंब, स्वतःची गाडी आहे, बंगला आहे, सगळं आहे. आणि म्हणतो ना आपण काहीतरी अचानक अघटित घडतं त्याप्रमाणे घडलं. पण त्याच्या आधी बापूंचं 1-3 तारखेचं प्रवचन होतं, एक विश्वास असावा पुरता, करता हरता गुरु ऐसा. ते प्रवचन ऐकलं आणि आम्ही म्हटलं की काय आपल्याला विश्वासाची आवश्यकता, आपल्याला विश्वास आहेच, अजून विश्वास दृढ करायची आवश्यकता काय. पण बापूंना जे काही करायचं होतं तर म्हणजे बापू अगोदर सांगतात आपल्याला नंतर कळतं ते, त्याप्रमाणे 3 तारखेचं प्रवचन ऐकल्यानंतर आम्ही विचार करायला लागलो की असं का बापूंनी सांगितलं. आणि नंतर एक एक संकटांची मालिका सुरू झाली. ज्याप्रमाणे संकटांची मालिका सुरू होते त्याप्रमाणे अनुभवांची पण मालिका सुरू होते आणि तशीच ती मालिका आमच्या घरात सुरू झाली. आमचं जे राहतं घर होतं ते आम्ही आई आणि ना म्हणजे सासू सासरे आणि आम्ही एकत्र बांधलं होतं आणि अचानक त्याने ते सेल करण्याचा विचार केला. आता बघा, ज्या घरामध्ये आपण 12 वर्ष नामस्मरण केलेलं आहे ते घर आपल्यासाठी घर नव्हतं, मंदिर होतं. आणि ते मंदिर तोडणार ही कल्पनाच खूप दुःखावह होती. आता करणार काय, आम्ही दादांकडे आलो. दादांनी आम्हाला दत्तबाबांनी बोलायला सांगितली, त्याप्रमाणे आम्ही दत्तबाबांनी बोलत होतो. आणि एक दिवस म्हणजे 22 मार्च गेल्या वर्षी अखेर त्यांनी घर विकण्याचा तोडण्याचा निर्णय घेतला. आम्ही दादांकडे आलो, दादा म्हणाले बापू तुमच्यासोबत 108% आहे. आणि हीच ग्वाही घेऊन आम्ही घरी गेलो. दादा म्हणाले भाड्याच्या घरात राहायचं, त्याप्रमाणे आम्ही भाड्याच्या घरात राहायला गेलो. भाड्याच्या घरात राहिल्यानंतर तुम्हाला माहिती आहे बंगल्यातून भाड्याच्या घरात राहायचं आहे किती दुःखावह गोष्ट असेल, पण बापू आपल्यासोबत असताना कुठलीच गोष्ट दुःखाची असू शकत नाही हा ठाम विश्वास. आणि इथेच कळलं की एक विश्वास असावा पुरता, करता हरता गुरु ऐसा हे का बापूंनी सांगितलं. त्याप्रमाणे आम्ही भाड्याच्या खोलीत आलो. ज्यावेळेला आम्ही भाड्याच्या खोलीत आलो तेव्हाच बापूही आमच्याकडे आला. 6 महिने एका प्रमुख सेवकाकडे बापू आणि 6 महिने एका प्रमुख सेवकाकडे बापू. अशा रीतीने बापू जूनमध्ये माझ्याकडे आले. जूनमध्ये बापू आल्यानंतर त्याला कुठल्याही बंगल्याची वगैरे आवश्यकता नसते, त्यामुळे भाड्याच्या घरातही बापू आणि आम्ही सुखावह राहत होतो. पण म्हणतात ना की संकटांची मालिका संपत नाही. आम्ही ब्लॉक घ्यायचं ठरवलं आणि ती गोष्ट आम्ही दादांकडे विचारली. दादा म्हणाले बिंदास ब्लॉक घ्या. ब्लॉक आम्ही डिसाईड केला कोणता घ्यायचा ते आणि ब्लॉकचा व्यवहार आम्ही केला. 5 जुलै 2013 आम्ही ब्लॉकचा व्यवहार केला. 5 जुलै 2013 जेव्हा आम्ही ब्लॉकचा व्यवहार केला त्याच दिवशी सकाळी व्यवहार केला आणि तेव्हा ह्यांची तब्येत थोडीशी बिघडली असं होतं, म्हणजे पोटात थोडंसं दुखत होतं. तेव्हा आम्ही विचार केला की आता झालं आहे ना ब्लॉकचं रजिस्ट्रेशन, तर संध्याकाळी आपण सोनोग्राफी करून घेऊया. म्हणून आम्ही सोनोग्राफी करायला गेलो. सोनोग्राफी करायला गेलो तर हे माझे मिस्टर, आम्ही सोनोग्राफी करायला गेलो तर डॉक्टरने सांगितले की थोडं डाऊटफुल आहे, पोटात पाणी आहे, तर या व्यक्तीला कधीच आजार झालेला नाही. पण त्यांचा जो जे ते कर्सर फिरवण्याचा जो त्यांचा स्पीड होता तो खूप मोठा होता. त्याने आम्हाला सांगितलं तुम्ही ताबडतोब फॅमिली डॉक्टरकडे जा. आम्ही त्याच क्षणी म्हणजे 8 वाजले होते रात्रीचे, आम्ही फॅमिली डॉक्टरांकडे गेलो.
फॅमिली डॉक्टरने सांगितलं की जरा मला याच्यात खूप मोठी शंका वाटते आहे, त्यामुळे तुम्ही जवळच असलेल्या सिटी स्कॅनमध्ये स्कॅनिंग करून घ्या. आम्ही म्हटलं की इथे जवळपास स्कॅनिंग करायचं कशाला, आपलं तर सगळं बापूंशीच निगडीत असतं. म्हणून आम्ही विचार केला की बापूंकडे जायचं. त्याप्रमाणे आम्ही दुसऱ्या दिवशी, बापू तर घरात होतेच, त्यामुळे आपण कुठली गोष्ट पादुका पूजनाशिवाय काही करत नाही, आम्ही सकाळी पादुका पूजन केलं. आणि दुसऱ्या दिवशी म्हणजे आम्ही दादांकडे आलो. दादांकडे क्लिनिकला नंबर लावला. आपल्याला माहिती आहे सगळ्यांना की दादांकडे आल्यानंतर पहिल्यांदा नीलम विरा पडेलकर किंवा पौरसिंह आपल्याला चेक करतात. त्याच्याप्रमाणे पौरसिंहाने चेक केलं आणि त्यांचं चेकिंग इतकं जबरदस्त होतं की त्यांनी बोटांनी नुसतं चेकिंग करून सांगितलं आणि डिझाईन करून दाखवलं की ह्यांच्या पोटामध्ये बिग मास आहे, मोठा गोळा आहे, मोठी गाठ आहे. आम्ही दादांकडे गेलो. जेव्हा आम्ही एंट्री केली आतमध्ये, तेव्हा दादा एकदम आश्वासक शब्दामध्ये म्हणाले, या बिरजे बसा. इतकं छान वाटलं, खूप छान वाटलं. आणि दादांनी खूप शांतपणे समजून सांगितलं की कसं आहे ना बिरजे, आपल्याला ना दुसऱ्या डॉक्टरांचा ओपिनियन घ्यायचा आहे, त्यामुळे मी तुम्हाला कार्ड देतो. आणि हां, तुम्ही घाबरायचं नाही, कारण तिथे गेल्यानंतर तुम्हाला मोठा कॅन्सरचा बोट दिसेल, पण तुम्ही घाबरायचं नाही, आपण टेस्ट करण्यासाठी पाठवतो आहे. दादांचे आश्वासक शब्द न कळायला काय, आम्ही काय म्हणतो ना आपण त्याला, आपल्याला कळतच असतं. दादांचे शब्द आश्वासक होते म्हणून खूप छान वाटलं. आम्ही दुसऱ्या दिवशी म्हणजे साधारण 9 जुलैला आम्ही टोणगावकरांची, म्हणजे दादांनीच अपॉइंटमेंट घेऊन ठेवलेली, आम्ही टोणगावकरांकडे गेलो. आता कसं आहे, डॉक्टर नवीन असले तरी बापू भक्त असले की आपल्याला काहीच प्रॉब्लेम नसतो. त्यांच्या एका भिंतीवर पूर्ण बापूंचे फोटो होते आणि दुसऱ्या साईडला सगळ्या प्रकारची मेडल्स होती. आणि जिथे दादांनी आपल्याला पाठवलं आहे त्यामुळे तिथे आपल्याला काहीच प्रॉब्लेम येणार नाही, हा कॉन्फिडन्स आपल्या मनात असतोच. त्यांच्याशी आम्ही भेटलो, विचारलं, त्यांच्याकडे चौकशी केली सगळी, असं कसं वगैरे, किंवा त्यांना रिपोर्ट दाखवले, सगळी हिस्ट्री सांगितली, फॅमिली हिस्ट्री सांगितली. त्याच्यानंतर म्हणाले, आपल्याला आहे ना काही टेस्ट करायला लागतील. कसं आहे ना, बापू भक्त जे डॉक्टर असतात ना, ते अगदी शांतपणे आपल्याला सांगत असतात. मोठी गोष्ट असेल ना, ती पण खूप शांत स्वरात आपल्याला सांगत असतात. त्यामुळे त्यांनी सांगितलं ना, आपल्याला थोड्याशा टेस्ट करायच्या आहेत. त्यामुळे आम्ही टेस्ट करण्याचं त्यांचं सगळं ते लिहून घेतलं आणि हिंदुजा हॉस्पिटलमध्ये आम्ही सगळ्या टेस्ट करायचं ठरवलं होतं. कसं आहे, जुलै महिना होता, भरपूर पाऊस आणि भरपूर म्हणजे काय म्हणतात त्याला टेन्स, कारण एवढ्या मोठ्या हॉस्पिटलमध्ये यायला आपल्याला लागलंच नाही ना, त्यामुळे मोठ्या हॉस्पिटलमध्ये कसं डील करायचं याचा सगळा मनात विचार करतच आम्ही हॉस्पिटलमध्ये पोहोचलो. सगळ्या प्रकारच्या टेस्ट केल्या त्यांनी जेवढ्या सांगितल्या होत्या तेवढ्या, आणि रिपोर्ट्स घेऊन आम्ही दादांकडे गेलो. आणि त्यांना मी विचारलं, रिपोर्ट्समध्ये काय आहे डॉक्टर, तर म्हणाले, दादा तुमच्याशी बोलतील. त्याप्रमाणे आम्ही दादांकडे आलो. साधारण दादांकडे आलो तेव्हा ती तारीख होती साधारण 11 जुलै वगैरे, अशी तारीख होती. आम्ही दादांकडे जेव्हा आलो तेव्हा दादांनी सगळे रिपोर्ट्स बघितले आणि म्हणाले, थांबा हां, मी तुमच्याशी नंतर बोलतो. सगळे पेशंट्स झाल्यानंतर आम्हाला दादांनी घेतलं आणि दादांनी पुन्हा त्याच आश्वासक आवाजात आम्हाला बसवलं आणि खूपच प्रेमाने, म्हणजे आमच्या दोघांचे घसे कोरडे होते, चेहरा सुन्न होता, डोक्यामध्ये भरपूर काही चालू होतं की आता दादा काय सांगणार आहेत. पण आपण नाही माहिती आहे ना, पादुका पूजन करतो आणि आपण बाप्पाला सांगतो काय की बाप्पा काय निघू दे नको ह्याच्यातनं, एवढंच फक्त आपण सांगतो. आणि तेच आपल्याला आश्वासक असतं, आपण म्हणतो की नाही बापू आहे म्हणजे आपल्याला काय होणार नाही. दादांनी आम्हाला बसवलं आणि दादांनी म्हटलं, तुम्हाला ह्या आजाराबद्दल काय माहिती आहे का, काय कल्पना आहे का? तर आम्ही म्हणालो, नाही. तर दादा म्हणाले की तुमच्या मिस्टरांना, म्हणजे बिरज्यांना, ब्लड कॅन्सर आहे. ज्या वेळेला दादांनी आम्हाला हे सांगितलं त्यावेळेला पायाखालची माती सरकते ना, आपण वाळू सरकते, त्याप्रमाणे झालं. पण दादा समोर बसलेले होते आणि काही कळायच्या अगोदरच, म्हणजे काही कळायच्या आतच, दादांनी बिरजांचा हात हातात घेतला होता आणि दादा म्हणाले, बिरजे तुम्ही पूर्ण बरे होणार आहात. ह्या एका शब्दावर दादांचे पुढचे शब्द ऐकू आले. आणि दादांना मी विचारलो की दादा, टाटा कॅन्सर कुठे आहे? दादांनी मॅप काढून दाखवलं, असं जायचं नाही, या रस्त्याने जायचं नाही, आणि आत्ताच जा, म्हणजे तुम्ही तिथे जाऊन निदान बघून तरी याल किंवा चौकशी करून याल. त्याप्रमाणे आम्ही त्या दिवशी टाटा कॅन्सरमध्ये गेलो. आणि तो दिवस गुरुपौर्णिमेचा होता, म्हणजे तारखेचा गुरुपौर्णिमेचा दिवस होता.
22 जुलैला आम्ही तिथे गेलो होतो, ज्या दिवशी की आपण फक्त धुंद असतो बापूच्या प्रेमामध्ये आणि बापूंच्या पादुकांमध्ये। त्या दिवशी आम्ही टाटा कॅन्सरला गेलो। ज्यावेळेला आम्ही टाटा कॅन्सरला गेलो त्यावेळेला तिथे दादर प्लॅटफॉर्मला जशी गर्दी असते तशी गर्दी होती, आणि त्या गर्दीमध्ये आम्ही सुन्नपणे बसलेलो होतो। आणि मी विचारलं ह्यांना की काय करायचं, तिथल्या डॉक्टरांचं आपल्या आमच्याकडे नाव पण होतं, मंजू सेनगर मॅडमना तिथे भेटायचं होतं, डॉक्टर टोणगावकरांनी ते लिहून दिलं होतं, आम्ही कागद आत पाठवला। ते म्हणाले की तुमचं रजिस्ट्रेशन वगैरे झालं आहे का, आम्हाला रजिस्ट्रेशन वगैरे काहीच माहिती नाही। मग मी म्हटलं रजिस्ट्रेशन करावं लागतं का, तर मी मिस्टरांना म्हटलं की काय करायचं, तर ते म्हणाले घरी जायचं। आणि अशा रीतीने आम्ही टाटा कॅन्सरमधनं घरी आलो। घरी आल्यानंतर पूर्ण सुन्न, बापू आमच्या घरात आहे, पण आपण म्हणतो ना सगळी दुनिया उलटी वाटते आपल्याला जेव्हा एखादं संकट आपल्यावर येतं, त्याप्रमाणे पूर्णपणे उलट उलट दिशेने, म्हणजे बापूंवर विश्वास आहे पण काय करायचं किंवा काय करायला पाहिजे हे काहीच कळत नाही असा तो दिवस होता। आणि त्या क्षणाला बापूंनी सांगितल्याप्रमाणे मातृवात्सल्य उपनिषद हातात घेतलं। ज्यावेळेला मातृवात्सल्य उपनिषद हातात घेतलं, आईला म्हटलं तू देशील तो निर्णय, तू देशील तो निर्णय, त्याप्रमाणे पान उघडलं तर मातृविश्वास प्रार्थना आली। मातृविश्वास प्रार्थना 135 नंबर पानावर आहे, मी ती वाचून दाखवते कारण की ती वाचल्यानंतरच या गोष्टीचं महत्त्व लक्षात येईल, त्यामुळे मी ती वाचून दाखवते। मातृविश्वास प्रार्थना। हे माझ्या लाडक्या आदिमाते, तुझ्याकडे सर्व काही विपुल आहे, हे महिषासुरमर्दिनी तुझे सामर्थ्यही अफाट आणि तुझी दयाही अपार, हे महालक्ष्मी तुझी शस्त्रही प्रचंड बलवान, तुझी संरक्षक शक्ती, हे ब्रह्मत्रिपुर सुंदरी तुझे ऐश्वर्याचे भांडारी विशाल आणि तुझी दानशूरताही विशाल, हे महिषासुरमर्दिनी मला जेवढ्या अन्नाची गरज असते त्याच्यापेक्षा जास्त तू माझ्यासाठीच राखून ठेवले आहेस, हे आधीमध्ये मला विश्रांतीसाठी जेवढ्या जागेची आवश्यकता आहे त्याच्यापेक्षाही मोठी जागा तू माझ्यासाठी राखून ठेवली आहेस, हे आधीमध्ये मला श्वास घेण्यासाठी जेवढ्या हवेची गरज आहे त्याच्यापेक्षा खूपच जास्त हवा तू माझ्या आजूबाजूला राखून ठेवली आहेस, हे अनसूये मला जेवढ्या मदतीची गरज आहे त्याच्यापेक्षा खूपच जास्त मदत तू माझ्या चौबाजूला आणून उभी केली आहेस, हे गायत्री मला जेवढ्या ज्ञानाची आवश्यकता आहे त्याच्यापेक्षा खूपच जास्त ज्ञान तू मला अनुभवांतून देत राहतेस, हे चंडिके मला जेवढी संधी मिळायला हवी आहे त्यापेक्षा अधिक ताकदीची नवीन नवीन संधी तू मला देत राहतेस, हे 18 हातांच्या आधीमध्ये मला जेवढ्या संरक्षणाची व सुरक्षिततेची जरुरी आहे त्याच्यापेक्षा खूपच जास्त सुरक्षितता मला केवळ चंडिका कुलाच्या दर्शनानेच प्राप्त होते, हे आधीमाते तुझे चंडिका कुल हेच माझे खरेखुरे कुटुंब मूळ व हेच माझे खरेखुरे व मूळ कुटुंब आहे। त्रिविक्रमवाच। हे प्रिय मित्रांनो, ही मातृविश्वास प्रार्थना सच्च्या मनाने केल्यास धनसंपत्ती व सुखसाधने तर प्राप्त होतातच, परंतु त्याचबरोबर कुठल्याही प्रकारच्या शारीरिक मानसिक व बौद्धिक असमर्थताही निश्चितपणे दूर होत असतात। परशुराम उवाच। हे श्रद्धावानानो सदैव लक्षात ठेवा व स्वतःच्या मनाला सांगत राहा की माझ्या आदिमातेचे सामर्थ्य प्रचंड आहे व ती माझ्यासाठी काहीही करू शकते, म्हणूनच ती मला उचित वेळी सर्व काही पुरवीत असते व तिचे तीनही चंडिकापुत्र हे मला सतत आधार देत असतात। त्रिविक्रम उवाच। हे माझ्यासाठी खूप आवश्यक होतं। हे प्रिय मित्रांनो, ही मातृविश्वास प्रार्थना म्हणणाऱ्या प्रत्येक श्रद्धावानासाठी मी स्वतः आदिमातेकडे रदबदली करेन। श्रद्धावानांनो तुम्ही निश्चिंत असा आणि प्रयास करीत राहा, यश तुमचेच आहे, हा माझा आशीर्वाद आहे, हे मला वाक्य आश्वासक होतं। आणि ह्या वाक्यावरच मी पुढे टाटा कॅन्सरची ट्रीटमेंट चालू केली। टाटा कॅन्सरमध्ये आम्ही गेलो, तिथे ॲडमिशनसाठी बेड मिळत नाही आणि सगळ्यात महत्त्वाची कंडिशन बापूला सांगितलेली होती की कुठलीही उपासना चुकली नाही पाहिजे, प्रपत्ती चुकली नाही पाहिजे, कुठलीही प्रपत्ती आणि कुठलीही उपासना अजिबात चुकवायची नाही। त्याप्रमाणे बापूला, म्हणजे म्हणतो ना आपण तेव्हा जेव्हा आपल्याला काही सुचत नाही तेव्हा आपण धमक्या पण देत असतो आपल्या देवाला, तशी धमकी देऊन आम्ही घरातून निघालो। आणि बऱ्याच प्रयासाने टाटामध्ये आम्हाला बेड मिळाला। तोवर आम्हाला कॅन्सरमध्ये काय काय होतं, म्हणजे ब्लड कॅन्सरचे साईड इफेक्ट्स काय, एवढं सगळं आम्हाला कळलं होतं की ओमिटिंग होते, म्हणजे केमो झाल्यानंतर माणूस स्वतःचा राहत नाही, म्हणजे त्याला जेवढे म्हणून यातना भोगायला लागतात तेवढ्या सगळ्या यातना त्याला भोगाव्या लागतात, त्या सगळ्याची मनाची तयारी करून आम्ही टाटा कॅन्सरमध्ये पोहोचलो। आणि आम्हाला तिसऱ्या की चौथ्या दिवशी बेड मिळाला। बेड मिळाल्यानंतर आम्ही त्या दिवशी मी ऑफिस पण केलं
आणि हाबडे म्हणजे हे एका मित्राला घेऊन गेले होते हॉस्पिटलमध्ये, आणि हाबडे मी तिकडे पोहोचले. जेव्हा हे हॉस्पिटलला पोहोचले तेव्हा त्यांनी मला फोनवर सांगितलं, राजश्री रूम फर्स्ट क्लास आहे. हा कॉन्फिडन्स फक्त बापू देऊ शकतो, दुसरं कोणी नाही. हॉस्पिटलमधला रूम फर्स्ट क्लास आहे, हे पेशंट बोलतो आहे, याच्यातच मी अर्धी जिंदगी जिंकली होती. गेल्यानंतर साईडला एक कोच होता, त्या कोचवर सगळं चंडिकाकुल मांडलं होतं. सगळं चंडिकाकुल, बापूंचे फोटो, उदी, सगळं, म्हणजे जेवढं घरात होतं तेवढं सगळं हॉस्पिटलमध्ये होतं. आणि हे करत असताना त्यांची ट्रीटमेंट सुरू झाली. ट्रीटमेंट सुरू झाल्यानंतर केमो त्यांना द्यायचे असतात, तेव्हा ते टेस्ट करतात. पहिला केमो देताना त्यांनी सगळ्या टेस्ट केल्या आणि त्यांना हळूहळू केमो द्यायची सुरुवात केली. ज्या वेळेला केमो द्यायची सुरुवात केली त्यावेळेला त्यांना ताप जो भरायचा होता तो भरला. ॲक्च्युली 2 क्रोसिन देऊन मग केमो करतात, द्यायला सुरुवात करतात. त्याप्रमाणे 2 क्रोसिनच्या गोळ्या देऊनसुद्धा केमो करताना त्यांना भरपूर ताप, भरपूर थंडी, म्हणजे त्यांचं विव्हळणं सुरू झालं. आणि मी म्हटलं की आपला दुःखाचा प्रवास पण सुरू झाला. त्याचप्रमाणे तो प्रवास सुरू झाला आणि सगळं करत असताना बापूंचा धावा आपण चालूच ठेवतो, कारण आपल्याला पूर्ण विश्वास असतो की कुठल्याही संकटातून काढणारा फक्त हा एकच, बाकी कोणी नाही. त्याचप्रमाणे सगळा केमो घेत, रात्र पूर्ण जागत, बापूंचा जप करत, हां, आणि त्याच वेळेला दादांनी आम्हाला सांगितलं होतं की शिवगंगा गौरी नामावली बोलत राहा आणि हनुमान चालीसा बोलत राहा. त्या सगळ्याचं पठण करत त्यांचे केमो पार पडले. एक दिवसाचा मोठा केमो आणि दुसऱ्या दिवशीचा छोटा केमो, असं सगळं झाल्यानंतर त्यांना जे साईड इफेक्ट्स होते ते सुरू झाले. आणि सुरू झाले म्हणजे काय झालं, तर पूर्ण तिखट नको, म्हणजे खायला फक्त साधं हवं, असं सगळं हॉस्पिटलचं जेवण जेवत आम्ही केमो घेतले. आणि तिसऱ्या दिवशी आम्हाला हॉस्पिटलमधनं डिस्चार्ज मिळाला. हॉस्पिटलमधनं डिस्चार्ज मिळाल्यानंतर आम्ही घरी गेलो. घरी गेल्यानंतर आता हे सगळं आपल्याला सोसायचंच आहे. या आवेशात किंवा या रुबाबात आम्ही होतो की हे सगळं सोसायचंच आपल्याला, आणि रुबाबात सोसायचं, कशाला आपण रडत सोसायचं, त्याप्रमाणे आम्ही सगळं सोसायचं ठरवलं. घरी आलो, घरी आल्यानंतर आता जेवण करणारच ना, तर फोडणी देताना सुद्धाचा वास त्यांना नको झाला. आम्ही आता काय करणार, त्यामुळे 2 दिवस आम्ही जेवण बनवलं नाही, 2 दिवस जेवण बनवलं नाही. बाहेरून वगैरे मागून आम्ही खाल्लो, त्यांना कुठलीही गोष्ट दिली तर ती पचत नव्हती, त्याचं ओमिटिंग होत होतं. आणि बापूचा धावा आमचा चालू होता. बापूचा धावा करताना बापूला सांगितलं की काहीही झालं तरी ह्यांना अन्न गेलंच पाहिजे आणि ते जिरलंच पाहिजे, गेलंच पाहिजे आणि जिरलंच पाहिजे. असं करता करता दुसऱ्या की तिसऱ्या दिवशी त्यांना खूप बरं वाटायला लागलं आणि मला म्हणाले की राजश्री मला चपाती पाहिजे. आणि तुम्हाला खरं सांगते, मी चपात्या करत होते, म्हणजे मी पोळ्या करत होते आणि ते खात होते. आणि हाच माझ्या बापूचा विजय होता की केमोचा सुद्धा साईड इफेक्ट्स त्यांच्यावर कुठलाही झाला नाही. 5व्या दिवशी व्यक्ती जशी होती त्याप्रमाणे अन्न खात होती, जेवण जेवत होती. आणि त्या दिवसापासून जेवढे म्हणजे केमो झाले, आत्तापर्यंत त्यांचे 6 केमो झाले, त्या 6ही केमोमध्ये त्यांना बिलकुल त्रास झाला नाही, कुठला साईड इफेक्ट नाही. आणि अशा रीतीने पहिला केमो जो आमचा झाला तो 15 ऑगस्टच्या वेळेला झाला, 15 ऑगस्ट आणि 16 ऑगस्टला झाला. पुढचा दर 26 दिवसांनी केमोची त्यांची ट्रीटमेंट होती. दर 26 दिवसांनी केमोची ट्रीटमेंट म्हणजे पुढचा केमो गणपतीत आला. बाप्पांनी आम्हाला गणपतीचं दर्शन पण घेऊन दिलं, कारण आमचं आत्तापर्यंतचं कधीच बापूंच्या गणपतीचं दर्शन आमचं चुकलेलं नव्हतं, त्यामुळे बाप्पांनी तेही चुकवलं नाही. त्याच्या पुढचा केमो नवरात्रीत होता, नवरात्रीतलंही दर्शन बापूंनी चुकवलं नाही. त्याच्यानंतरचा केमो दिवाळीत होता, दिवाळीतलंही दर्शन बापूंनी आमचं चुकवलं नाही. आणि प्रत्येक वेळेला आम्ही केमो घेऊन आलो की गुरुक्षेत्रामध्ये येऊन दर्शन घेत होतो आणि बापूला अंबज्ञ, आईला अंबज्ञ बोलून आम्ही घरी जात होतो. अशा रीतीने 6ही केमो आमचे पुरे झाले. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ज्या वेळेला केमोची ट्रीटमेंट होते त्यावेळेला डोक्यावरचे केस राहत नाही, आणि बापूंच्या शब्दाच्या ग्वाहीप्रमाणे माझ्या भक्ताचा एक केससुद्धा वाकडा होऊ शकत नाही, त्याप्रमाणे बापूंनी बापूंची ग्वाही पुरी केलेली होती. आणि अशा रीतीने बापूंनी त्यांचा शब्द खरा करून बापूंच्या भक्ताला आश्वासक, म्हणजे आपण बापूंकडे काय येतो आणि आपल्याला बापूंकडून काय मिळतं, हे सगळं गेल्या 35 वर्षात जे आम्हाला अनुभवायला नाही मिळालं ते गेल्या 6 महिन्यात अतिशय सुंदर पद्धतीने, म्हणजे बापूंकडे काय यायचं आणि काय म्हणजे काय यायचं आणि काय करायचं, काय करायचं, हे सगळं बापूच आपल्याला शिकवू शकतात. आता ह्याच्यामध्ये सगळ्यांना माहिती आहे की नाहू तुझी या प्रेमे हा प्रोग्राम झालेला आपला, तर त्याच्यामध्ये सगळी गाणी खूप आवडलेली.
फक्त एक गाणं असं मनाला खटकून राहायचं की दहा दिशांनी विसकटली ही जीवनाची घडी. पण ते गाणं तेव्हा जेव्हा आजार झाला तेव्हा ते सारखं सारखं मनात यायचं आणि सारखं सारखं गुणगुणलं जायचं. आणि ज्यावेळेला केमोची ट्रीटमेंट उत्कृष्टरित्या पुरी झाली त्यावेळेला आम्ही दोघंजणं मजेत मजेत गाणं म्हणायचो. अनिरुद्ध नामावर प्रेम असे जडू दे रे, सुकणाऱ्या रोपाला जल तुझे मिळू दे रे, असं मी म्हणणार. आणि त्याच्यानंतर पुढे ते म्हणणार, सुकले जरी रोप माझे समीधाच वाव्या रे, तुझ्यासाठी सर्व माझे माझ्यासाठी तूच रे, तुझ्यासाठी सर्व माझे माझ्यासाठी तूच रे. मी अंबज्ञ आहे, आम्ही अंबज्ञ आहोत.